त्याचे मुंडके तरी दरबारात हजर होणार असे दरबारातील प्रत्येकाला वाटत होते। यावरूनच अफजल खानाची ताकद काय होती ते लक्षात येतं। अफजल खान शिवरा यांना पकडण्यासाठी मोठ्या आयटीने हाटामाटाने विजापुरातून बाहेर पडला। त्याने आपल्या बरोबर फार मोठी फौज व लढाईचं सामान घेतलं। अफजल खान यापूर्वी 12 वर्षे वाईचा सुभेदार होता, त्यामुळे त्याला त्या प्रांताची चांगली माहिती होती। मोठ्या कुर्मीने व खमीरने तो महाराष्ट्राची वाट चालू लागला। स्वराज्यावरील संकट। मुलांनो, अफजल खान महाराष्ट्रावर चाल करून येत होता तेव्हा शिवराय राजगडावर होते। त्यांना अफजल खान आपल्याला पकडण्यासाठी चालून येतोय ही बातमी कळली। अफजल खान मोठ्या फौजेसह स्वराज्यावर चालून येत आहे हे स्वराज्यावर मोठे संकट आहे हे शिवरायांनी ओळखलं। तरीही शिवराय डगमगले नाही, घाबरले नाही। त्यांनी विचार केला, खान कपटी आहे म्हणजे सरळ मार्गाने न जाता तो दगा फेकता करणार आहे। त्याची फौज मोठी आहे, त्या तुलनेत आपलं राज्य लहान आहे, आपलं सैन्य